हां, भाऊ आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा. माझं नाव सुभाष मुरलीधर मानकर, मुक्काम पोस्ट हिंगणा, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. बरं. मोबाईल नंबर हं. 90 11 29 64 60. अच्छा. बरं. आज आपण आज तारीख काय 24. 24 24 आहे. जानेवारी 2019. आज आपण या मिरची पिकामध्ये उभे आहोत. हो. तर तुम्ही हे धन्वंतरी कंपनीचं जे RPS 76 टॉनिक आपल्या हातामध्ये हा हे या मिरची पिकावर वापरलं नाही का? हा मिरची पिका. बरं. तर हे वापरण्या अगोदर या मिरचीची काय कंडिशन होती त्याबद्दल सांगा. या आधी म्हणजे असं होतं की इले फुलं नव्हते आणि पानं वाकडे तिकडे होते, असं. तिची वाढ थांबली होती. हां. आणि हे औषध फवारल्यानंतर हं. ते एकदम म्हणजे फुलं जास्तीचे लागले असं. आणि एकदम मिरच्या बी प्रफुल्लित दिसायला लागल्या. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे एकदम 100% रिझल्ट वाटला मला. आपल्या RPS ने 100% रिझल्ट दिला आहे. 100% बरोबर आहे. बरं. आता आपण हे मिरचीच्या या जे तुमचे 3 तास आहेत, हो. या 3 तासामध्ये तुम्ही उभे आहात. तर ज्याच्यावर RPS फवारलं हे तास कोणतं? हे तास आहे ते. हे तास हा बरोबर. तुमच्या या हातावरचं. हा. बरं. तर याला जर आपण पाहिलं तर अगोदर तुम्ही म्हणता की याला पानं व्यवस्थित नव्हते नव्हते आणि बरोबर आहे. फुलं नव्हते आणि एवढा माल पण नव्हता. नाही नाही. आता मात्र जर याला मिरची पाहिली तर पहा बरं. मिरची जास्ती आहे ना एकदम आणि लांब झाली मोठी. हां. बरोबर आहे. म्हणजे आणि मिरच्यांची संख्या वाढली, फुलांची संख्या आहे. बरोबर आहे. गच्च अशा मिरच्या लागलेल्या हो आहेत हो. आणि याचा ग्रीननेस कायम आहे. म्हणजे क्वालिटी चेंज झाली. क्वालिटी चेंज झाली बरोबर आहे. आता ज्या तासावर वापरलं नाही हा हे बाजूलाच तास लागून आहे. बरोबर. याच्यात एवढा मोठा फरक आहे. हा याच्यात म्हणजे हिरवटपणा कमी आहे. हिरवटपणा कमी प्रफुल्लित आहे. दिसत नाही हे झाड. हा, हे प्रफुल्लित नाही, हे सुकलेलं सारखं फुलं दिसते. पण कमी आहेत. बरोबर. बरोबर. आणि बाजूला या तासावर फक्त फवारलं. फवारलं याच्यावर फवारलं. अच्छा. म्हणजे फवारणी केली नाही फक्त नाही का? हो. असं. आणि ते काय म्हणता की ते पंप धुवून फक्त टाकला होता. पंप धुवून उरलेलं पाणी होतं पंपात. असं. म्हणजे फवारणा झाला कांदा आणि थोडं पाणी उरलं होतं. असं असं. नंतर हे फवारलं. ते एकाच तासाला पुरलं हे औषध. अच्छा अच्छा. एवढा फरक वाटून राहिला की बा या 2 तासात आणि याच्यात म्हणजे भरपूर फरक आहे. हा बरोबर बरोबर. चला. तर या RPS 76 ने आलेला जो हा रिझल्ट आहे, हो. या रिझल्टच्या बाबतीत आपलं पूर्ण समाधान आहे हो समाधान आहे. की हे औषध चांगलं आहे? चांगलं आहे, एकदम चांगलं. बरं. तर याच्या अगोदर या औषधाची माहिती होती का तुम्हाला? नाही याच्या अगोदर माहिती नव्हती. ही पहिली वेळ वापरून राहिली तुम्ही? पहिलीच वेळ आहे. धन्वंतरीचा RPS हो, 76. हो, पहिली. बरं. तर मग आता हे एकच याच्यात काही कृषी केंद्रावरचं मिक्स केलं होतं का? नाही नाही. हे पंपात एकच टाकलं? एकच टाकलं होतं. मग आता एकाच औषधाने एवढे रिझल्ट येतील असं तुम्हाला सुरुवातीला वाटलं होतं का? नाही पहिले वाटलं नव्हतं. हां. पण फवारल्यावर जो रिझल्ट दाखवला बरोबर. ते एकदम म्हणजे 100% भरोसा बसला. आता मात्र 100% भरोसा बसला हो. की आता हे प्रत्येक पिकावर आपल्याला वापरायला हरकत नाही. हरकत नाही. बरोबर आहे. चालेल चालेल. बरं. अशा या RPS 76च्या टॉनिकची माहिती तुम्हाला कोणी सांगितली होती? आपले हे अजय तनपुरे, हां. प्रवीण तनपुरे अच्छा अच्छा. हे यांनी आम्हाला माहिती दिली होती. ते घरी आले होते. बरं. त्यांनी आमच्या मुलाला सांगितलं हं, आणि ते माहिती दिली. हां. मग मीटिंग घेतली असं. आणि त्यानुसार सर्वांना माहिती झाली. मग प्रत्येक कास्तकाराला त्या ठिकाणी बोलवलं बरोबर. आणि नंतर मग येणं आम्हाला ते औषध दिलं अच्छा अच्छा. आणि नंतर फवारणी केली. बरं. असे रिझल्ट या RPS 76चे पाहून आपण इतर शेतकरी बांधवांसाठी काय सल्ला सांगू शकाल तुम्ही? हा सांगू शकतो ना मी किंवा रिझल्ट देते. हे औषध चांगलं रिझल्ट देणार आहे आणि स्वतः ते कास्तकार मळ्यात येऊन पाहून राहिले. आता 2 दिवसा पहिले येऊन गेले 2 कास्तकार. तुमच्या शेतात हे पीक पाहून चाललेलं? पाहून गेले ते. हो. कारण हे दिसतच आहे ना? हा दिसतेच. बरोबर बरोबर. चालेल. बाकी इतर आणखी कुठे कुठे वापरला आहे तुम्ही RPS 76? कांद्यावर पण वापरलं. बरं. तर चला आपण आता तिकडे कांदा पाहायला जाऊ. हो. ठीक आहे. धन्यवाद.